उद्या सगळं दिसतलास, उद्या सगळं दिसतलास, लक्षात ठेवा, उद्या सगळं दिसतलास. नमस्कार मित्रांनो, मेडेंद्र आमचं कोण युट्यूब चॅनल तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा का नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर सगळ्यांका माझ्याकडनं गुड इव्हनिंग. मस्त झोपले होते, बाजूकच माझं मंदिर जाते खेळतं वगैरे, तर आवाज येऊ लागलो म्हणून उठलं आहे. तर आज असा अनिकेतच्या बहिणीची हळद, तर हळद आणि जलग्न. अनिकेत कांबळे, त्याची बहीण रश्मी कांबळे, तर तिचा लग्न असा. तर आज हळद असा. तर मग तुमका ह्यो हळदीचो लग्नाचे व्हिडिओ बघूक भेटात. जर समजा मित्रांनो रात्री जर व्हिडिओ मोठी जर होत असतात किंवा मोठी जर झाली असतात तर तुमका ह्यो व्हिडिओ 2 पार्टमध्ये बघूक भेटात. तर आज एक पार्ट म्हणजे एक पार्ट हळदीचो, एक पार्ट लग्नाचो, कारण काय 2 दिवसाचं व्हिडिओ असतली. तर मग चला पटपट जाते, संध्याकाळचे वाजले असतात 6:15. खाली जाते मैदानाकडे, काय काम करतात तर बघते आणि तिथून मग रात्री डायरेक्ट हळदी 8-8:30 वाजता हळद सुरू होईल. मग नंतर काय DJ किंवा बँड हा काय माहीत नाही, DJ असतात कदाचित. तर मग मजा येते इकडे, हळदीची मजा वेगळीच असतं. काय तुफान पोरगे सगळे नाचतात, खूप मजा येतं. तर मग चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करून टाका. चला वाजवतलं ना DJ चांगल्यानंतर
आपल्या शब्दात पक्का. मुन्ना दाखव बंद करू विचार. तू दिसत पण माका कॅमेरा असो जरा खाली घेऊ. अजून थोडा वेळ फक्त गाणं वाजू दे. आम्ही नाचताना व्हिडिओ करून टाकेल आमचं. तू कशा सांगतो तू काय विचारलं. तुमचा नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये देऊ शकतो. ठीक आहे. जर कोणाला मेहंदी वगैरे काढायची असेल लग्नाच्या कार्यक्रमात हळदीच्या कार्यक्रमात तर सगळ्या प्रकारची बेबी शॉवर. हा मग ह्या मागासपासून सांगू कोणी सांगलं तुला आपला ठेवलं कसं सांगू जा होता राखायचं असेल कुठे बोल. ब्रायडल सायडल बेबी शॉवर एवढ्या म्हणजे सगळ्या प्रकारच्या मेहंदी काढते मी ट्रेडिशनल वगैरे. ओके. नंबर डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन बघा. मोबाईल नंबर मी गायच करत नाही बाबा पोलीस मी गायच करत नाही घरी झोपून भाई 17,000चा फोन दिसतलच. आमचा कोमल करा. तर इकडे तेजस आपला सॉरी श्रेयस कदम नवरीचा भाऊ आहे हा अनिकेत. आपला मित्र आपली जान आपला दोस्त. तर त्याच्या बहिणीचं लग्न आहे. या सर्वांनी हळदीला हळद झाली लग्नाला या उद्या बोल. उद्या माझा ब्लॉग पडतो परवा. तर आपली पूजापाठचा कार्यक्रम चालू आहे. पूजापाठ
अक्षर अगर सोते हुए आदमी को काट ले तो वो हीरो नहीं बन जाता, अगर जागते हुए आदमी को काट लेना तो उसको मसल दिया जाएगा। मारे मारे उद्या सगळं दिसतं लास, उद्या सगळं दिसतं लास, लक्षात ठेवा उद्या सगळं दिसतं लास।